इन जुरिसप्रूडेंस सब्जेक्ट सेवन नंबर चैप्टर स द नेम ऑफ द चैप्टर स ड्रग प्राइस कंट्रोल ऑर्डर मीन्स इन ब्रीफ DPCO. फर्स्ट टेल मी द इंट्रोडक्शन ऑफ द DPCO मीन्स द ड्रग प्राइस कंट्रोल ऑर्डर इज द ऑर्डर इशूड बाय द गवर्नमेंट अंडर द इसेंशियल कम्युनिटीज एक्ट्स enables to fix the prices of the essential bulk drugs and their formulations. DPCO means a drug price control order provides a different things and one by one the first things that is a list of price controlled drugs, second procedures for fixation of prices of drug, third method of implementation of prices fixed by government, and lastly penalties for contravenances of provisions for all formulations containing the bulk drugs. This is the DPCO provides different things to the peoples. Okay, one by one then objectives of DPCO in brief, main four objectives. One, first to achieve the adequate production. Adequate production means sufficient production, or then second, regulate the equal distribution. That means the drug price control orders are still that's maybe regulate equal distribution means all the orders are the equal distribution to the patients according to the prescription. Third, to maintain and increase the supply of bulk drugs and formulations means bulk drugs and formulations maintain and increase the supply. That is to constant or regular supplement out to the people's. Okay, and third, fourth, to make this available at fair prices means to regularly checking prices may be well or fair. That's maybe regularly checking. This is the main objective of the DPCO. Then exact definition of the DPCO means a drug price control order is the main definition. Bulk drugs, what is mean by the bulk drug? Bulk drug means any pharmaceutical, chemical, biological or plant product including its salts, esters, stereoisomers, derivatives conforming to pharmacopeial or other standards specified in the second schedule to the Drugs and Cosmetics Acts 1914 and which is used such as the ingredients in any formulation. This is the definition of the bulk drugs. But brief, bulk drug means the pharmaceutical, chemical, biological or plant product including salts, esters and stereoisomers and derivatives to the pharmacopeial standards. This is the main definition of DPCO. Then these are the different things, means different definitions according to the DPCO. First, capital employed. What is mean by capital employed? Means capital employed means net fixed asset plus working capital of the manufacturer in the relation to the manufacturer of bulk drugs. Means first term, that is the capital employed. Capital employed means in a brief, net or total fixed aspect plus working capital manufacture is called as capital employed. Then second, selling price. Selling price means price fixed by government for scheduled formulation according with provisions. The second term is selling price. What is mean by selling price? Selling price means price fixed by government for scheduled formulations and according with their provisions. Manjesh, ठरवून दिलेल्या किमतीप्रमाणे किंवा भारत सरकारने ठरवून दिलेल्या किमतीप्रमाणे त्याची विक्री करणे व त्याचा पुरवठा करणे मीन्स सेलिंग प्राईस. थर्ड, डीलर. डीलर मीन्स सप्लिमेंट करणार असतील, माल मालाचं वाहतूक करणार असतील, माल पाठवणार असतील. डीलर मीन्स द पर्सन्स ऑन द बिझनेस ऑफ परचेसेस मीन्स अशी व्यक्ती. पर्सन्स मीन्स व्यक्ती. पर्सन्स बिझनेसेस ऑफ परचेसेस
मीन्स अशी व्यक्ती की तो परचेस करतो आणि त्याचा तो व्यवसाय मीन्स इज डीलर ऑर सेल ऑफ ड्रग्ज वेदर द होलसेलर रिटेलर मीन्स ऑलवेज रिमेंबर कोणकोणत्या व्यक्ती या डीलर याच्या घटकामध्ये मोडतात तर फर्स्ट दॅट इज अ बिझनेस ऑफ परचेस सेकंड सेल ऑफ ड्रग्स म्हणजे औषधाची विक्री करणे त्याच्यानंतर होलसेलर यु नो त्याच्यानंतर रिटेलर दीज आर द डिफरंट कॉम्पोनंट्स किंवा डिफरंट थिंग्स इन्क्लुडिंग द डीलर्स म्हणजे डीलर या घटकामध्ये डीलरशिप कोणकोण करू शकतं परचेस द सॉरी बिझनेस ऑफ परचेस सेल ऑफ ड्रग्ज होलसेलर आणि रिटेलर हे डीलर करू शकतं ओके देन डिस्ट्रीब्युटर सेकंड डेफिनेशन यू द डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युटर यू नो डिस्ट्रीब्युटर म्हणजे वितरण करणार असेल मीन्स डिस्ट्रीब्युटर ऑफ ड्रग्ज ऑर हिज एजंट ऑर स्टॉकिस्ट अपॉइंटेड बाय द मॅन्युफॅक्चरर सिम्पल लँग्वेज किंवा इन ब्रीफ आपण याच्यामध्ये असं बोलू शकतो की डिस्ट्रीब्युटर म्हणजे कोण तर डिस्ट्रीब्युशन ऑफ ड्रग म्हणजे ड्रगचं किंवा औषधाचं वितरण करणारा घटक म्हणजेच डिस्ट्रीब्युशन किंवा हिज एजंट किंवा त्याचा घटक असेल किंवा स्टॉकिस्ट अपॉइंटेड बाय द मॅन्युफॅक्चरर मीन्स मॅन्युफॅक्चर म्हणजे निर्मिती करणाऱ्या नेमलेले ग्राहक असतील ओके देन दीज आर द डिफरंट डेफिनेशन ऑर डिफरंट टर्म रिलेटेड टू द डी पी सी ओ देन ड्रग इन्क्लूड्स मीन्स यू नो द डिफरंट ड्रग्स ऑर यू नो द फॅमिली डिफरंट टाईप्स ऑफ ड्रग्ज ड्रग्स मीन्स ऑल मेडिसिन्स फॉर इंटरनल ऑर एक्सटर्नल यूज ऑफ ह्युमन बीइंग्स ऑर ॲनिमल्स अँड ऑल सब्स्टन्सेस इंटेंडेड टू बी यूज्ड फॉर इन डायग्नोसिस ट्रीटमेंट मायग्रेशन ऑर प्रिव्हेंशन ऑफ एनी डिसिजेस ऑर डिसऑर्डर्स इन ह्युमन बीइंग्स ऑर ॲनिमल्स इन्क्लुडिंग प्रिपरेशन्स ओके मीन्स ऑलवेज रिमेंबर व्हॉट इज मीन बाय ड्रग्स मीन्स ड्रगमध्ये काय काय इन्क्लूड आहे कोणाकोणाचा समावेश असेल तर ऑल मेडिसिन्स म्हणजे सर्व प्रकारचे औषधं असतील फॉर इंटरनल ऑर एक्सटर्नल यूज म्हणजे बाहेरच्या गोष्टीसाठी आपण वापरणार असाल किंवा आतील भागासाठी तर ते ह्युमन कोणाकोणासाठी आपण वापरतो ह्युमन बीइंग्स म्हणजे मानवाकरिता प्राण्याकरिता किंवा इतर पदार्थाकरिता वापरत असेल आणि त्याचा वापर आपण कशासाठी करतो आहे डायग्नोसिस ऑफ डायग्नोसिस मीन्स निदान करणे ट्रीटमेंट म्हणजे उपचार करणे प्रिव्हेंशन म्हणजे हे करणे टाळणे डिसिजेस ऑर डिसऑर्डर्स ऑफ ह्युमन बीइंग्स म्हणजे मानवाला होणारे वेगवेगळे आजाराचं निदान करून त्याच्यावरती उपचार करून त्यांना टाळणे बरं उदाहरण बघू इन्क्लुडिंग प्रिपरेशन ऑफ ॲप्लायड्स ह्युमन बॉडी आर पर्पज द रिपेलिंग द इन्सेक्ट लाईक मॉस्ट म्हणजे फॉर एक्झाम्पल इन ब्रीफमध्ये थोडक्यात आपण एक उदाहरण देतो आहे की डिफरंट किंवा वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आपण मानवाकरिता किंवा प्राण्यासाठी वापरतो आहे तर यु नो द मानवाबद्दल आपण वापरणारी उदाहरण बघतो की समजा क्रीम्स असतील ऑइंटमेंट्स असतील एनी टॅबलेट्स असतील एनी डोसेज फॉर्म्स असतील आता प्राण्यासाठी वापरले त्यांनी एक उदाहरण दिलं ते म्हणजे इन्सेक्ट लाईक मॉस्क्युटो इन्सेक्ट रिपेलिंग म्हणजे तुम्ही बघता की मॉस्क्युटो मीन्स मलेरिया वगैरे हे आजार टाळण्यासाठी आपण त्या मच्छरांना रिप्लेट करणार किंवा रिपेलंट करणारे घटक वापरतो आहे सेकंड बल्क ड्रग्स अँड फॉर्मुलेशन्स ड्रगमध्ये आणखी कुठला घटक येतो आहे बल्क ड्रग्स अँड फॉर्मुलेशन बल्क ड्रग्स येऊन होतो बल्क म्हणजे प्लेंटी ऑफ ड्रग्स असतील अँड फॉर्मुलेशन्स देन फॉर्म फॉर्म मीन्स ड्रग्स आर फाउंड इन डिफरंट फॉर्म्स ऑफ ड्रग्स मीन्स फॉर्म मीन्स स्पेसिफाईड इन सेकंड शेड्युल्ड मीन्स अकॉर्डिंग टू द सेकंड शेड्युल्ड्स दे मे बी स्पेसिफिकेशन ओके देन फॉर्म्युलेशन फॉर्म्युलेशन मीन्स मेडिसिन प्रोसेस्ड आउट ऑर कंटेनिंग विदाउट एनी यूज ऑफ ए वन ऑर मोर बल्क ड्रग्स ऑर ड्रग्स विथ फार्मास्युटिकल एड्स फॉर इंटरनल ऑर एक्सटर्नल यूज फॉर द डायग्नोसिस ट्रीटमेंट मिटिगेशन प्रिव्हेंशन ऑफ डिसिजेस इन ह्युमन बीइंग्स बट शॅल नॉट इन्क्लूड्स आता हे बघा फॉर्म्युलेशनमध्ये आपण काय बघतो आहे डिफाईन द फॉर्म्युलेशन फॉर्म्युलेशन मीन्स मेडिसिन प्रोसेस आउट मीन्स कोणती आपण मेडिसिन प्रोसेस पार पाडत असताना आपण काय करतो त्याच्यामध्ये कंटेनिंग विदाउट एनी यूज ऑफ वन ऑर मोर बल्क ड्रग्स मीन्स फॉर्म्युलेशन आपण करताना एक प्रिकॉशन घेतो आहे की त्याच्यामध्ये एक किंवा एकापेक्षा ड्रग्स आपण वापर न करता त्यांना सिंगल डोसेस फॉर्ममध्ये आपण वापरतो किंवा विथ फार्मास्युटिकल एड्स ऑर इंटरनल अँड एक्सटर्नल यूज ऑट म्हणजे एक्सटर्नल आणि इंटरनल बॉडी केअरला अप्लाय करण्यासाठी आपण हे वापरतो आहे किंवा डायग्नोसिस म्हणजे रोगाचं निदान करणं ट्रीटमेंट म्हणजे उपचार करणं ह्या वेगवेगळ्या घटकासाठी आपण वापर करतो आहे देन एनी मेडिसिन्स इन्क्लुडिंग एनी बोनाफाईड आयुर्वेदिक आता मीन्स एनी मेडिसिन इन्क्लुडेड म्हणजे कोणतंही औषध असेल दॅट इज अ एनी बोनाफाईड आयुर्वेदिक मीन्स इन्क्लुडिंग सिद्धा ऑर युनानी सिस्टम यू नो द डिफरंट मेडिसिन सिस्टम्स युनानी सिस्टम्स सिद्धा सिस्टम्स
त्याच्यानंतर येऊ द फार्माकोकोक्युअल सिस्टीम्स असतील, फार्माकोग्नोस्टिक असतील, फार्माकोलॉजिकल असतील, वेगवेगळे सिस्टीम्स असतील. देन यू नो द डिफरंट टर्म्स, दॅट इज अ इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट. एक्सपोर्ट मीन्स इम्पोर्ट मीन्स आयात करणे, एक्सपोर्ट मीन्स निर्यात करणे. ओके, बा दिस इज द डिफरंट थिंग्स. इट इज नॉट इम्पॉर्टंट फॉर लोकल टॅक्सेस. देन लोकल टॅक्सेस टर्म आहे. लोकल टॅक्सेस मीन्स यू नो द सगळ्यांना माहिती आहे की लोकल टॅक्सेस म्हणजे काय, स्थानिक कर किंवा स्थानिक आकारणी असेल. जसं फॉर एक्झाम्पल आपण बघतो की नगरपालिका असेल किंवा कर्मचारी नगरपालिकेचे काही दुकानं असतील किंवा गाड्या असतील, त्याचा आपण जो कर आकारतो तो दॅट इज अ लोकल टॅक्सेस. किंवा टॅबलेट किंवा अँटीबायोटिकवरती असणाऱ्या दरांची आकारणी असेल. वाचूया की लोकल टॅक्सेस मीन्स काय. मीन्स लोकल टॅक्स मीन्स एनी टॅक्स ऑर पेड ऑर पेएबल टू सेंट्रल गव्हर्नमेंट ऑर स्टेट गव्हर्नमेंट. मीन्स लोकल टॅक्सेस म्हणजे तो जो टॅक्स आहे, तो जो कर आहे, तो भारत सरकारने किंवा राज्य सरकारने नेमून दिला असेल. फॉर एक्झाम्पल काय दिलं त्यांनी की लोकल टॅक्सेस मीन्स द टॅक्सेस पेड. पेड म्हणजे कोणते पेड, ते कोणाला पेड करावं लागतं, पेड ऑर पेएबल टू द सेंट्रल गव्हर्नमेंट. सेंट्रल गव्हर्नमेंट कोण, केंद्र सरकार असेल. स्टेट गव्हर्नमेंट्स मीन्स राज्य सरकार असेल. ऑर एनी लोकल अथॉरिटी. लोकल अथॉरिटी म्हणजे स्थानिक समिती असतील. अंडर द बाय लॉ ऑर मॅन्युफॅक्चरर ऑर हिज एजंट्स ऑर डीलर, किंवा त्या डीलरमार्फत दिले असतील. ओके, देन मॅन्युफॅक्चरर. आता व्हॉट इज मीन बाय मॅन्युफॅक्चरर. मीन्स पर्सन्स हू मॅन्युफॅक्चर ड्रग. व्हॉट इज मीन बाय मॅन्युफॅक्चर. मॅन्युफॅक्चर म्हणजे निर्माता. निर्माता म्हणजे काय असेल, तर द पर्सन्स हू मॅन्युफॅक्चरिंग द ड्रग्स. किंवा सिम्पलमध्ये ड्रग मॅन्युफॅक्चरिंग पर्सन्स इज कॉल्ड ॲज मॅन्युफॅक्चर. म्हणजे औषध निर्माण करणारा व्यक्तीला काय म्हणते आपण, ड्रग मॅन्युफॅक्चर. देन नॉन शेड्युल्ड बल्क ड्रग्स अँड शेड्युल्ड बल्क ड्रग्स बघूया. यू नो नॉन शेड्युल्ड बल्क ड्रग मीन्स बल्क ड्रग्स नॉट स्पेसिफाईड इन द फर्स्ट शेड्यूल. हे बघा, नॉन शेड्युल्ड बल्क ड्रग म्हणजे कोण, शेड्युल्डनुसार ठरवून न दिलेलं ड्रग. म्हणजे शेड्युल्डनुसार किंवा त्यांच्या माहितीप्रमाणे नसणारा ड्रग. ओके, नॉन शेड्युल्ड ड्रग मीन्स किंवा नॉन शेड्युल्ड बल्क ड्रग मीन्स द ड्रग्स डू नॉट स्पेसिफाईड इन फर्स्ट शेड्युल्ड. म्हणजे फर्स्ट शेड्युल्ड म्हणजे पूर्वीच्या दिलेल्या शेड्युलप्रमाणे, ठरवून दिलेल्या शेड्युल्डाप्रमाणे ड्रग नसणं म्हणजे नॉन स्पेसिफाय. जसं आपण बोलतो की ग्रँटेबल आणि नॉन ग्रँटेबल, एडिड ऑर नॉन एडिड. ओके, बरं. देन प्राइस लिस्ट. व्हॉट इज मीन बाय सेकंड टर्म, दॅट इज अ प्राइस लिस्ट. प्राइस लिस्ट मीन्स किमतीची यादी. तुम्ही बघता की वेगवेगळे आपण, जसं फॉर एक्झाम्पल आपण बाहेर गेल्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी आपण जेवण करताना वगैरे बघतो की ते आपण हॉटेलमध्ये वगैरे ते बघतो आपण मेनू कार्ड असतं त्याच्याप्रमाणे. प्राइस लिस्ट म्हणजे काय, हां प्राइस लिस्ट रेफर टू द पॅरेग्राफ्स ऑफ 14 or 15 अँड इन्क्लूड्स अ सप्लिमेंटरी प्राइस लिस्ट. ओके, डन झालं.